केंद्र सरकारान PFIचेर घाल्ल्या बंदीक हिंदू जन जागृती समिती कडल्यान येवकार। नवरात्रांत PFI सयत 9 राक्षसांक सोंपयले। आतां SDPIचेर बंदी घालून दसरो मनोवया म्हूण हिंदू जन जागृतीची केंद्र सरकारा कडेन मागणी। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। आज केंद्र सरकारने पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया ह्या संघटनेवरती जी बंदी घातलेली आहे ती अतिशय स्वागतार्ह आहे आणि हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी याबद्दल केंद्र सरकारचे हार्दिक अभिनंदन करतो। परंतु ही बंदी विविध हिंदुत्ववादी संघटना सातत्याने मागणी करत होती। ह्या बंदीच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर आज पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया आणि त्याच्यासोबतच्या काही संघटनांवरती बंदी घातली गेली आहे। मात्र त्याच वेळी त्यांची जी राजकीय पक्ष जो त्यांचा होता किंवा पॉलिटिकल विंग जी होती की ज्याचं नाव SDPI आहे त्याच्यावरती मात्र आज बंदी घोषित झालेली दिसत नाही। इतकंच नव्हे तर आज आपण पाहतो आहोत की या सगळ्या संघटनांची सोशल मीडियावरची जी अकाउंट्स आहेत ती तशीच चालू आहे। झाकीर नाईकच्या बाबतीतही असंच झालं की झाकीर नाईकला आतंकवादी घोषित केलं गेलं, परंतु त्याचं सोशल मीडियातून प्रचार हा आजही भारतामध्ये चालू आहे। जर हा प्रचार चालू राहिला तर संघटनेवरती किंवा एखाद्या व्यक्तीवरती बंदी घालून विशेष लाभ होणार नाही आणि म्हणून जशी सिमी संपली परंतु पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडिया उभी राहिली तशाच प्रकारची गोष्ट उद्या आणखीन एक नवीन संघटन उभी राहण्यात होईल। म्हणून आमचं केंद्र सरकारकडे ही मागणी आहे की आज या संघटनेची जी पाळंमुळं आहेत ती संपूर्णपणे खणून काढली पाहिजेत। एवढंच नव्हे तर ह्यांच्या सोशल मीडियातून होणाऱ्या प्रचारावरती पूर्ण बंदी आणण्यासाठी या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला कळवून त्यांचे सोशल मीडियावरचे अकाउंट सगळे ब्लॉक केले पाहिजेत। याची फार मोठी आवश्यकता आहे आणि याच्यासोबत त्यांचे जे इमाम काउन्सिल होते की ज्या माध्यमातून त्यांचे मदरशामधून शिक्षण दिलं जायचं, तर यातून जे शिक्षण दिलं जात होतं, ज्यांचं रॅडिकलायझेशन करण्याचा प्रयत्न केला जात होता का याची चौकशी व्हायला पाहिजे आणि म्हणून ह्या दृष्टिकोनातून जर सगळा प्रयत्न केला तरच ही बंदी भविष्यामध्ये टिकून राहण्याच्या दृष्टिकोनातून सबळ पुरावे यातून निर्माण होतील। आणि म्हणून या दृष्टीने आमचं केंद्र सरकारकडे आग्रहाची विनंती आहे की केंद्र सरकारने ह्या दृष्टिकोनातून पुढचा टप्पा उचलून भविष्यात अशा प्रकारची संघटना उभी राहू नये या दृष्टिकोनातून प्रयत्न करायला हवे, ही आमची आज केंद्र सरकारकडे मागणी आहे।